Hello friends, I am your science teacher Ganesh Kalaskar, Science Academy Daun. Friends, in today's 7th lecture on laws of motion, we are going to see the next part of this chapter. मित्रांनो, पाठीमागील लेक्चरमध्ये आपण काही न्यूमेरिकल्स अभ्यासलेले होते की जे न्यूटन्सचे वेगवेगळे जे मोशनचे इक्वेशन्स होते यावरती डिपेंडंट असणारे आपण न्यूमेरिकल्स अभ्यासले. त्यामध्ये फोर्थ न्यूमेरिकल अभ्यासताना आपण ऍक्च्युअली हाफ न्यूमेरिकल अभ्यासलं होतं आणि आपला हाफ न्यूमेरिकल अभ्यासायचं राहिलं होतं. ते आपण एकदा अगोदर पाहूयात आणि मग नेक्स्ट कन्सेप्ट कडे जाऊयात. पहा, ए मोटर बोट स्टार्ट फ्रॉम दी रेस्ट. गिवन मध्ये मित्रांनो मोटर बोट ही रेस्ट पासून सुरू झाली आहे, म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी किती असणार आहे? 0 मीटर पर सेकंड. पुढे म्हणलेलं आहे अँड मूव्स विथ द युनिफॉर्म एक्सलेरेशन. आणि आपण पाठीमागील लेक्चर मध्ये एक्सलेरेशन फाइंड आउट केलं होतं, ते किती होतं? 3 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, अँड अटेन द व्हेलॉसिटी ऑफ 15 मीटर. मित्रांनो फायनल व्हेलॉसिटी किती आहे? 15 मीटर पर सेकंड स्क्वेअर इन 5 सेकंड. टाइम 5 सेकंड. टू फाइंड, आपण एक्सप्रेशन पाठीमागील लेक्चर मध्ये फाइंड आउट केलं होतं, डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय दॅट मोटर बोट इन द गिवन टाइम, म्हणजे S इज इक्वल टू हाऊ मच. सोल्युशन अकॉर्डिंग टू मित्रांनो UAVTS हे सगळ्या टर्म्स असणारी इक्वेशन म्हणजे आपलं अकॉर्डिंग टू न्यूटन्स सेकंड इक्वेशन ऑफ मोशन. काय येते मित्रांनो? S इज इक्वल टू UT प्लस हाफ ऑफ AT स्क्वेअर. डन. फक्त व्हॅल्यू पुटअप करणार आपण आता याच्यामध्ये. S इज इक्वल टू U ची व्हॅल्यू इनिशियल व्हेलॉसिटी 0, टाइम किती आहे आपला आता? 5 सेकंड प्लस हाफ ऑफ A. आपलं एक्सप्रेशन किती मिळालं होतं? 3t 5 सेकंड त्याचा स्क्वेअर. 5 इंटू 0 0 प्लस हाफ ऑफ 3, 5 चा स्क्वेअर किती असणार आहे? 25. मग आपण असं करू शकतो आता, 25 3 जा 75 अपॉन 2, 2 3 जा 6 रिमेनिंग 1, 2 7 जा 14 रिमेनिंग 1, 10 झाले, 2 5 जा 10. S means the distance covered by that boat in the time of 5 seconds with the uniform acceleration of 3 meter per second square is 37.5 meter. ओके फ्रेंड्स, तर हा न्यूमेरिकल मधील हा पार्ट आपला राहिला होता, तो आपण आता सॉल्व्ह करून घेतला. आपण आता नेक्स्ट कन्सेप्ट कडे जाणार आहोत, ते म्हणजेच लॉज ऑफ मोशन. मित्रांनो या चॅप्टरचा सर्वात महत्वाचा पॉइंट, या अगोदरही आपण लॉज ऑफ मोशन्स अभ्यासलेले आहेत, बट ते ग्राफिकल रिप्रेझेंटेशनच्या साहाय्याने. आता आपल्याला ऍक्च्युअली यांचे स्टेटमेंट द्यायचे आणि यांना एक्सप्लेन करायचे. पहा, आपण सुरुवात करतोय लॉज ऑफ मोशनला. मित्रांनो टेक्स्टबुक मध्ये पेज नंबर 12 वरती म्हणलेले पहा, व्हॉट कुड बी दी रिझन फॉर दी फॉलोइंग. काय कारण असेल या खालील गोष्टी घडण्यासाठी? फर्स्ट वन, a static object does not move without the application of force. स्टॅटिक ऑब्जेक्ट, जो ऑब्जेक्ट एका जागेवरती आहे त्यावरती आपण जर फोर्स अप्लाय केलाच नाही तर तो ऑब्जेक्ट मूव्ह होतच नाही. तर याचं रिझन काय? मित्रांनो थोडक्यात तुमच्या लक्षात आलं, इनर्शिया, जडत्व, त्याचं असणारं इनर्शिया, जडत्व हे त्याचं कारण असेल. सेकंड, द फोर्स विच इज सफिशियंट टू लिफ्ट अ बुक फ्रॉम ए टेबल. टेबलवरील एखादं जर बुक लिफ्ट करण्यासाठी जो आपला फोर्स एक्झर्ट करावा लागतोय, इज नॉट सफिशियंट टू लिफ्ट द टेबल. तो ऍक्च्युअली टेबल लिफ्ट करण्यासाठी जो आपल्याला फोर्स एक्झर्ट करावा लागतोय त्यापेक्षा, आता म्हणजे थोडक्यात काय म्हणणं आहे, जर आपण टेबलवरती एक बुक ठेवला असेल तर ते लिफ्ट करण्यासाठी जेवढा आपल्याला फोर्स अप्लाय करावा लागतोय तो सफिशियंट आहे त्यासाठी. बट जर आपल्याला तो टेबलच लिफ्ट करायचा असेल तर तो फोर्स त्यासाठी सफिशियंट नाही, बिकॉज द इनर्शिया ऑफ दॅट टेबल, त्या टेबलचं असणारं जडत्व, इनर्शिया ती जास्त असेल त्या बुक पेक्षा. ओके. थर्ड वन, फ्रुट्स ऑन द ट्री फॉल डाऊन व्हेन इट्स ब्रांचेस आर शेकन. मित्रांनो ज्यावेळेस फॉर एक्झाम्पल मँगो ट्री आहे, त्याच्यावरती आपण जर कन्सिडर केलं रॉ मँगो आहेत, कैऱ्या आहेत, झाडाला लागलेल्या आहेत, त्या आपण जर त्याच्या फांद्या हलवल्या तर त्या कैऱ्या खाली पडतात.
हे कशामुळे? इट इज ड्यू टू दी इनर्शिया ऑफ दॅट फ्रूट, त्याच्या असणाऱ्या रॉ मँगोच्या इनर्शियामुळे. लास्ट वन, an electric fan keeps on rotating for some time even after its switch off. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे फॅनचे जे ब्लेड्स असतात, जे रोटेट होत असतात, आपण ज्यावेळेस स्विच ऑफ करणार आहोत तरी सुद्धा ते फॅनचे जे ब्लेड्स असतात ते काही वेळ रोटेट होत राहतात आणि मग फायनली येऊन ते थांबणार आहेत. तर मित्रांनो, याचं रिझन इट इज ऑल्सो ड्यू टू दी इनर्शिया. आणि याचं रिझन काय सांगितलं आपण? इनर्शिया. If we look for reasons for the above, we realize that the objects have the some inertia. आपण हे जर चारही एक्झाम्पल्स ऑब्झर्व केले तर आपल्या लक्षात येईल या सर्वांच्या मागचं रिझन असणार आहे इनर्शिया. We have learned that the inertia is related to the mass of the object. पण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे इनर्शिया हे कोणाशी रिलेटेड आहे? मास ऑफ ऑब्जेक्ट. ओके, ग्रेटर द मास, ग्रेटर इज द इनर्शिया ऑफ दॅट ऑब्जेक्ट. ओके, Newton's first law of motion describes this very property and therefore also called as the laws of inertia. आणि म्हणून तर मित्रांनो, न्यूटनचा जो आपण फर्स्ट लॉ पाहणार आहोत, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन is related to the inertia of an object. न्यूटनचा जो फर्स्ट लॉ असणार आहे मोशनचा मित्रांनो, तो कोणाला रिलेटेड आहे? इनर्शियाला. अँड देअरफॉर दिस न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन इज ऑल्सो कॉल्ड ॲज दी लॉ ऑफ इनर्शिया. यालाच काय म्हणलं जात असतं? लॉ ऑफ इनर्शिया. आणि मित्रांनो, मग आता आपण पाहणार आहोत फर्स्ट लॉ ऑफ मोशन. पहा, यू मस्ट हॅव प्लेड टग ऑफ वॉर. मित्रांनो, टग ऑफ वॉर सर्वांना माहिती आहे. रस्सी खेच सर्वांना माहिती आहे. डन. रस्सी खेच या खेळामध्ये इथे फॉर एक्झाम्पल लाईन असते, इकडून काही मेंबर्स असतात. ओके, डन. या साईडने आपण काय दाखवलेले? काही मेंबर्स दाखवले आहेत. या साईडनेही आपण काही मेंबर्स दाखवलेले आहेत. ओके, दे आर होल्डिंग दॅट. त्यांनी मित्रांनो ही जी दोरी आहे त्यांच्या हातामध्ये पकडलेली आहे. डन. आता पहा, सो लॉंग ॲज द फोर्स अप्लाइड बाय बोथ दी साइड्स आर इक्वल. जोपर्यंत मित्रांनो दोन्ही साइडने अप्लाय केलेला फोर्स हा इक्वल असतो तोपर्यंत, मला सांगा, बॅलन्स फोर्स असणार आहे तोपर्यंत ही जी रोप असणार आहे ती बरोबर सेंटरला राहील. म्हणजे लाईन वरती राहणार आहे, ते कोणत्या साईडला सरकणार आहे का? नाही. ओके, याचे पाय गायब झालते. ठीक आहे, ते घेतलेत आपण. आता पुढे आपण म्हणतोय दॅट इज बॅलन्स. द सेंटर ऑफ द रोप इज स्टॅटिक इन स्पाइट ऑफ द अप्लाइड फोर्स. इवन दो दोन्ही बाजूनी फोर्स अप्लाय केला जातोय ती रोप खेचण्यासाठी, तरी सुद्धा सेंटर ऑफ दॅट रोप इज स्टॅटिक. स्टॅटिक म्हणजे तो एकाच जागेवरती राहणार आहे, तो इकडे तिकडे जातोय का? नाही. इवन दो द फोर्स इज अप्लाइड बाय बोथ द साइड्स, बट दिस फोर्स अप्लाइड इज द बॅलन्स. मित्रांनो, दोन्ही साइडनी जो फोर्स सध्या अप्लाय केला जात होता तो कसा होता? बॅलन्स होता. त्याच्यामुळे त्या रोपचा सेंटर कोणत्या बाजूला सरकलेला आहे का? नाही. इट मीन्स दॅट अंटिल अन अनबॅलन्स फोर्स इज ऍक्ट, जोपर्यंत अनबॅलन्स फोर्स ऍक्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या रोपचं सेंटर मूव्ह झालेलं पाहायला मिळणार नाही. पुढे म्हणतोय आपण, ऑन द अदर हँड व्हेन द अप्लाइड फोर्स बिकम्स अनइक्वल. ज्यावेळेस तो अप्लाय केला फोर्स, समजा या साईडने मित्रांनो आपण आता जर म्हणलं अप्लाय केलेला फोर्स हा या साइड पेक्षा जर जास्त असेल, नाव द सेंटर ऑफ दॅट रोप विल गेट शिफ्टेड टुवर्ड्स द साइड फ्रॉम विच द मोर फोर्स इज अप्लाइड. लक्षात येतंय? ज्या साईडने जास्त फोर्स अप्लाय केला त्या साईडला त्या रोपचं सेंटर शिफ्ट होणार आहे. दॅट इज अनबॅलन्स. अ नेट फोर्स गेट्स अप्लाइड इन द डायरेक्शन ऑफ द ग्रेटर फोर्स. तो जो फोर्स आहे कोणत्या साईड दिशेला शिफ्ट होणार आहे? ग्रेटर फोर्सच्या दिशेला. अँड सेंटर ऑफ रोप गेट शिफ्टेड. आणि सेंटर ऑफ रोप या साईडला शिफ्ट होणार आहे. तर मित्रांनो, मग अशा प्रकारे आता आपण स्टेट करणार आहोत, स्टेटमेंट देणार आहोत न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. अँड ऑब्जेक्ट कंटिन्यूज. व्हेरी मोस्ट टाइम पॉइंट आहे मित्रांनो या चॅप्टरचा. अँड ऑब्जेक्ट continues to remain at rest, continues
टू रिमेन ॲट रेस्ट, एखादा ऑब्जेक्ट कंटिन्यू करेल रेस्ट मध्ये राहण्यासाठी, एकाच जागेवरती राहण्यासाठी, और इन अ स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन, और इन ए स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन, in a state of uniform motion along a straight line, along a straight line, unless कि जोपर्यंत, unless an external unbalance, an external unbalanced force act on it, acts on it. मित्रांनो, किती सिंपल स्टेटमेंट आहे पहा. अन ऑब्जेक्ट कंटिन्यूज टू रिमेन ॲट रेस्ट, एखादा ऑब्जेक्ट जर रेस्ट मध्ये असेल, फॉर एक्झाम्पल मी हा पेन माझ्या हातावरती मांडलेला आहे, तो रेस्ट मध्ये आहे, तो एका जागेवरती आहे. अन ऑब्जेक्ट कंटिन्यूज टू रिमेन ॲट रेस्ट और इन अ स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन, किंवा आपण मोटरसायकल चालवत आहोत, आपण युनिफॉर्म मोशनने चाललेलो आहोत. जर एखादा ऑब्जेक्ट रेस्ट मध्ये असेल तर तो रेस्ट मध्येच राहील, तो युनिफॉर्म मोशन मध्ये असेल तर तो युनिफॉर्म मोशन मध्येच राहील. कुठपर्यंत? अनलेस अन एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स ऍक्ट्स ऑन इट, जोपर्यंत आपण बाहेरच्या बाजूने एखादा अनबॅलन्स फोर्स ऍक्ट करणार नाही, तोपर्यंत ऑब्जेक्ट जर रेस्ट मध्ये असेल तर रेस्ट मध्येच राहील, आणि जर तो युनिफॉर्म मोशन मध्ये असेल अलॉंग द स्ट्रेट लाईन, तर तो युनिफॉर्म मोशन मध्येच राहणार आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. इट इज द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. स्टेटमेंट असं आहे, an object continues to remain at rest, an object continues म्हणजे तो तसाच राहतो, continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. जोपर्यंत एखाद्या ऑब्जेक्ट वरती बाहेरून कोणताही अनबॅलन्स फोर्स ऍक्ट होत नाही, तोपर्यंत एखादा ऑब्जेक्ट जर रेस्ट मध्ये असेल तर तो रेस्ट मध्येच राहणं पसंत करतो, किंवा तो जर युनिफॉर्म मोशन मध्ये असेल एखाद्या स्ट्रेट लाईनच्या अलॉंग, तर तो युनिफॉर्म मोशन मध्येच राहत असतो. हे म्हणणं होतं न्यूटनच्या फर्स्ट लॉ ऑफ मोशनचं. मित्रांनो लक्षात आले? पुढे पहा. When an object is at rest or in uniform motion along a straight line, it does not mean that no force is acting on it. हो, आपल्याला माहित आहे. आपण जर म्हणलं एखादा ऑब्जेक्ट रेस्ट मध्ये असेल, आता फॉर एक्झाम्पल मी रेस्ट मध्ये आहे, मग माझ्यावरती कोणताच फोर्स काम करत नाही का? करतोय. कोणता फोर्स? ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल, विच इज एक्झर्टेड बाय दी ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटी फोर्स एक्झर्ट करते. त्याचबरोबर बियॉन्ड फोर्सेस असतील, त्याचबरोबर फोर्स विथ किंवा फ्रिक्शनल फोर्स असेल ड्यू टू दी एअर. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, नंबर ऑफ फोर्सेस काम करत असतात. ओके, बट पण पुढे आपण म्हणतोय इट डज नॉट मीन दॅट दी नो फोर्स इज ऍक्टिंग ऑन इट. ऍक्च्युअली देअर आर दी नंबर ऑफ फोर्सेस ऍक्टिंग ऑन इट. ऍक्च्युअली नंबर ऑफ फोर्स त्या ऑब्जेक्ट वरती काम करत असतात, बट दे कॅन्सल वन अनदर सो दॅट द नेट फोर्स इज झिरो. पण मित्रांनो, हे सर्व जे फोर्स असतात एकमेकांना कॅन्सल होतात, आणि म्हणून तर तो ऑब्जेक्ट रेस्ट मध्ये असेल तर रेस्ट मध्येच दिसतो, आणि युनिफॉर्म मोशन मध्ये असेल तर युनिफॉर्म मोशन मध्येच राहत असतो. ओके, पुढे म्हणलंय न्यूटन्स फर्स्ट लॉ एक्सप्लेन्स द फेनॉमिनन ऑफ इनर्शिया. हो, आपण सुरुवातीलाच म्हणलं होतं लॉज ऑफ मोशन. न्यूटनचा फर्स्ट लॉ ऑफ मोशनलाच आपण काय म्हणलं आहे? लॉज ऑफ इनर्शिया. ओके, दॅट इज द इनएबिलिटी ऑफ एन ऑब्जेक्ट टू चेंज इट्स स्टेट ऑफ मोशन ऑन इट्स ओन. व्हॉट इज द इनर्शिया? मित्रांनो, इनर्शिया जडत्व. व्हॉट इज द इनर्शिया? मित्रांनो, इनर्शिया म्हणजे काय? द इनएबिलिटी ऑफ एन ऑब्जेक्ट, द इनएबिलिटी of an object to change its position. त्या ऑब्जेक्टची काय मित्रांनो? ही इनएबिलिटी आहे, म्हणजे तो सक्षम आहे का नाही, ऑफ एन ऑब्जेक्ट टू चेंज इट्स स्टेट ऑफ मोशन, टू चेंज इट्स
state of motion on its own is called as the inertia. किती सोपं आहे मित्रांनो. जडत्व म्हणजेच काय? the inability of an object to change its state of motion on its own. ते त्या ऑब्जेक्टचं जडत्व म्हणजेच इनर्शिया असते की ज्याच्यामुळे इनर्शिया म्हणजे काय? ती त्याची इनएबिलिटी आहे. तो एबल आहे का? तो सक्षम आहे का? नाही, तो असक्षम आहे. कशासाठी? टू चेंज इट्स स्टेट ऑफ मोशन ऑन इट्स ओन. तो स्वतःच्या स्वतः जोपर्यंत एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स त्याच्यावरती काम करत नाही तोपर्यंत त्याला स्वतःची पोझिशन बदलते ते का नाही. मग ही जी इनएबिलिटी आहे, दी इनएबिलिटी ऑफ एन ऑब्जेक्ट टू चेंज इट्स स्टेट ऑफ मोशन ऑन इट्स ओन इज कॉल्ड एज दी इनर्शिया. आणि मित्रांनो आपण त्याला इनर्शिया असं म्हणत असतो. ओके, ऑल दी इन्स्टन्सेस ऑफ इनर्शिया म्हणजे इनर्शियाचे जे एक्झाम्पल्स असतील, ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. ओके मित्रांनो, आपण आता नेक्स्ट कन्सेप्ट कडे जाणार आहोत. आपण आत्ताच अभ्यासला आहे न्यूटनचा फर्स्ट लॉ ऑफ मोशन आणि ते आपल्या स्टेटमेंट लक्षात राहिलेलं आहे. काय स्टेटमेंट? an object remains or an object continues to remain at rest or in a uniform motion along a straight line until and unless unbalanced force acts on it. ओके, आता पाहतोय आपण न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. ते मित्रांनो इथे आपण सुरुवातीला त्यांनी आपल्याला काही ऍक्टिव्हिटी करायला सांगितले. पहा, लेट्स ट्राय दिस मध्ये फर्स्ट वन, आस्क युअर फ्रेंड टू ड्रॉप वन प्लास्टिक अँड वन रबर बॉल फ्रॉम दी सेम हाईट. पहा, आता त्यांचं म्हणणं आहे तुमच्या मित्राला, फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, ठीक आहे, इथे तुम्ही उभा आहात अँड हिअर इज युअर फ्रेंड आणि इथे तुमचा मित्र उभा आहे. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्राला तुमच्याकडे एक बॉल प्लास्टिकचा आणि एक रबर बॉल थ्रो आउट करायला सांगा. ओके, एक प्लास्टिक असेल आणि दुसरा बॉल कोणता असणार आहे? रबरचा. पुढे म्हणतायत यू कॅच द बॉल्स, विच बॉल वॉज इझियर टू कॅच अँड फाय. मित्रांनो किती सिंपल आहे. प्लास्टिक बॉल थ्रो केलेला आहे तुमच्याकडे, दुसरा बॉल कोणता थ्रो केलेला आहे तुमच्याकडे? तो असणार रबरचा. विच बॉल इज इझियर टू कॅच? इट इज इझियर टू कॅच दी प्लास्टिक बॉल. तर मित्रांनो प्लास्टिक बॉल कॅच करणं आपल्याला इझी जाणार आहे. पहा, इट इज easier to catch the plastic ball, okay, as compared to the rubber ball. त्याचं रिझन मित्रांनो आपल्याला माहित आहे. आता या दोघांचं जर मास विचारात घेतलं तर कोणाचा मास कमी असेल? मास ऑफ प्लास्टिक बॉल इज लेस ॲज कम्पेअर टू दी मास ऑफ दी रबर बॉल. प्लास्टिक बॉलचा मास कमी असणार आहे आणि आपल्याला माहित आहे व्हेन द व्हेलॉसिटी इज द सेम द लाइटर बॉडी प्रोड्यूस द लेस इम्पॅक्ट than the heavier body. मित्रांनो याला आपण मोमेंटम असं म्हणतो. व्हॉट इज द मोमेंटम? मास इंटू एम इंटू व्ही, मास इंटू व्हेलॉसिटी, याला आपण काय म्हणत असतो? मोमेंटम. आपल्याला माहित आहे आपला जो मित्र आहे आपल्या दिशेने एक प्लास्टिकचा बॉल थ्रो करतोय, एकदा तो रबरचा बॉल थ्रो करतोय. आता तुम्हाला माहिती आहे प्लास्टिकच्या बॉलचं मास कमी आहे, रबरच्या बॉलचं मास जास्ती आहे. जर तो मित्र आपल्याकडे एकदा प्लास्टिकचा बॉल आणि एकदा रबरचा बॉल थ्रो करताना सेम व्हेलॉसिटीने फेकत आहे, व्हेलॉसिटी सेम आहे, ओके, पण प्लास्टिक बॉलचं मास कमी आहे, म्हणजेच याचा अर्थ मोमेंटम जे प्रोड्यूस केलं जाणार आहे ते ज्याचं मास कमी, कारण व्हेलॉसिटी तर सेम आहे, ज्याचं मास कमी त्याचं मोमेंटम कमी असेल. Therefore the impact produced by the plastic ball in our hand is less as compared to the impact produced by the heavier rubber ball on our hand. रबर बॉलने आपल्या हातावरती जो इम्पॅक्ट प्रोड्यूस केला जाणार आहे तो जास्ती असेल कोणाच्या कंपॅरिझन मध्ये? प्लास्टिक बॉलच्या कंपॅरिझन मध्ये. ओके मित्रांनो, पुढे म्हणतायत बी मध्ये, आस्क युअर फ्रेंड टू थ्रो अ बॉल टुवर्ड्स
यू ॲट द स्लो स्पीड ट्राय टू कॅच इट. आता मित्राला तुमच्याकडे बॉल थ्रो आउट करत असताना स्लो स्पीडने फेकायला सांगा, एकदम हळुवारपणे फेकायला सांगा. पुढे म्हणतायत नाव आस्क युअर फ्रेंड टू थ्रो द सेम बॉल ॲट द हाय स्पीड टुवर्ड्स यू. आणि मित्राला आता नंतर बॉल एकदम स्पीडने जोरात तुमच्याकडे थ्रो आउट करायला सांगा. पुढे म्हणताय ट्राय टू कॅच इट. विच बॉल कुड यू कॅच विथ ग्रेटर इज फाय. तुम्हाला कोणता बॉल सहजपणे पकडता येऊ शकतो? द बॉल विच इज थ्रोन टुवर्ड्स मी विथ द स्लो स्पीड. जो बॉल माझ्या मित्राने माझ्याकडे स्लोली फेकलेला आहे तो पकडणं मला इझी जाईल. मित्रांनो आता पहा, सेकंड केसमध्ये, पहिल्या केसमध्ये काय होतं? वेलोसिटी सेम बट मास डिफरंट. हे लक्षात आलं? वेलोसिटी, रबर बॉल आणि प्लास्टिकचा बॉल थ्रोन आउट करत असताना वेलोसिटी कशा होत्या दोघांच्या? सेम. पण मास कसं होतं? प्लास्टिक बॉलचं मास कमी होतं. त्याच्यामुळे प्लास्टिक बॉलने आपल्या हातावरती जो इम्पॅक्ट तयार केला होता तो कमी होता, म्हणून आपण प्लास्टिक बॉल सहजपणे कॅच करू शकत होतो. डन. ऐका आता, व्हॉट इज इन द सेकंड केस. आता एकच बॉल आहे, कोणताही कन्सिडर करा तुम्ही, रबरचा करा किंवा प्लास्टिकचा करा, स्पीड डिफरंट आहे. आता स्पीड मध्ये वेलोसिटीचा आपण विचार करणार आहोत, कारण काय म्हणलेलं आहे? स्पीड टुवर्ड्स यू, एकाचे जास्त आणि एकाचं कमी. याचाच अर्थ असा इथे मास सेम आहे पण वेलोसिटी कशा आहेत मित्रांनो? कारण स्पीड डिफर आहे, वेलोसिटी वेगळी आहे. वेलोसिटी डिफरंट आहेत. परत एकदा तोच विषय. मग आता जो बॉल आपल्या दिशेने स्लोली फेकलेला आहे, व्हॉट इज द मोमेंटम? मोमेंटम इज दी विच इज डिनोटेड बाय द सिम्बॉल पी, मास इनटू वेलोसिटी एम फी. मित्रांनो जो बॉल आपल्याकडे स्लोली फेकलेला आहे त्याची वेलोसिटी कमी, मास तर सेम आहे. मग कमी वेलोसिटीने आपल्याकडे जो बॉल फेकलेला आहे तो आपल्या हातावरती कमी इम्पॅक्ट दाखवेल अँड देअरफॉर इट इज इझियर टू कॅच दिस बॉल विच इज थ्रोन टुवर्ड्स मी. कसं? स्लोली. जो बॉल माझ्याकडे स्लोली फेकलेला आहे तो मी इझिली पकडू शकतो ऍज कम्पेअर टू द बॉल विच इज थ्रोन टुवर्ड्स मी विथ द हायर स्पीड. लक्षात आलं? तर मित्रांनो या दोन्ही कन्सेप्ट मधून आपल्याला कुठे जायचं आहे? मोमेंटम कडे. मोमेंटम इट इज द इम्पॅक्ट, तो इम्पॅक्ट असणार आहे. आणि हा इम्पॅक्ट विचार घेण्यासाठी आपल्याला दोन गोष्टींचा विचार करावा लागणार आहे, एक म्हणजे मास आणि दुसरं म्हणजे वेलोसिटी. ऍक्च्युअली मोमेंटम इज दी मित्रांनो वेक्टर क्वांटिटी आहे विच डिपेंडंट ऑन बोथ मॅग्निट्यूड ऍज वेल एज दी डायरेक्शन. पाहूयात काय म्हणले पुढे. हे जनरल आपल्याला अगोदर बेसिक कन्सेप्ट समजून घेण्यासाठीचे एक्झाम्पल्स आहेत आणि मग नंतर आपल्याला ऍक्च्युअल पॉइंट वरती घेऊन जात आहेत. पहा, द इफेक्ट ऑफ वन ऑब्जेक्ट स्ट्राइकिंग अनदर ऑब्जेक्ट डिपेंड्स बोथ ऑन मास ऑफ द फॉर्मर ऑब्जेक्ट अँड इट्स वेलोसिटी. पहा मित्रांनो काय म्हणतायत, द इफेक्ट ऑफ वन ऑब्जेक्ट स्ट्राइकिंग अनदर ऑब्जेक्ट. एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्ट वरती स्ट्राईक करत असताना, त्याच्यावरती स्ट्राईक करत असताना कशावरती डिपेंडेंट असतं? डिपेंड्स ऑन बोथ द मास ऑफ द फॉर्मर. पहिला तो जो आहे त्याचं जे मास आहे ते, आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट असणार ती म्हणजेच वेलोसिटी. दिस मीन्स दॅट द इफेक्ट ऑफ द फोर्स डिपेंड्स ऑन द प्रॉपर्टी रिलेटेड टू. मग आता इथे जो फोर्स एक्झर्ट होणार आहे हा कोणावरती डिपेंडेंट असणार? की डिपेंडंट ऑन द मास अँड द वेलोसिटी ऑफ द स्ट्राइकिंग ऑब्जेक्ट. ओके, अँड दिस प्रॉपर्टी वॉज टर्म एज द मोमेंटम. आणि या प्रॉपर्टीला काय म्हणतो मित्रांनो आपण? मोमेंटम. तर मग आता आपण मोमेंटमला डिफाइन करणार आहोत. व्हॉट इज द मोमेंटम? मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट. Momentum it is denoted by the symbol P. Momentum is the product of mass and velocity of an object. Therefore, momentum P is equal to mass into velocity m phi. मग मित्रांनो आता आपण ऍक्च्युअली जर मोमेंटमच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण आता सांगितल्याप्रमाणे मोमेंटम ही कसल्या प्रकारची स्केलर आहे का वेक्टर आहे? इट इज दी वेक्टर क्वांटिटी.
ही वेक्टर आहे. इट इज डिपेंडंट ऑन बोथ मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज दी डायरेक्शन. हे मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोघांवरती सुद्धा डिपेंडंट असणार आहे. आता पहा, एसआय सिस्टीम मध्ये जर आपलं युनिट जर द्यायचं झालं तर ते असणार आहे किलोग्रॅम मीटर पर सेकंड. तुम्ही म्हणाल कसं? आता पहा, मोमेंटम कोणाचा प्रोडक्ट आहे? मास. मास कशात मेजर करतो आपण? एसआय युनिट काय? किलोग्रॅम. व्हेलॉसिटीचे एसआय युनिट काय? मीटर पर सेकंड. म्हणून तर मोमेंटमचे एसआय युनिट काय झालं? किलोग्रॅम मीटर पर सेकंड. हे लक्षात आलंय? आता मित्रांनो आपण पुढे जातोय. आपण ऍक्च्युअली मांडणार आहोत न्यूटनचा सेकंड लॉ मोशन साठीचा. मोमेंटम क्लिअर झालं? इट इज अ प्रोडक्ट ऑफ मास अँड द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट. And unit SI unit of the momentum is kilogram meter per second. It is the vector quantity which is dependent on both magnitude and the direction. तर मित्रांनो आता आपण स्टेट करणार आहोत न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. तर पहा, द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम, द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. मित्रांनो हा शब्द महत्वाचा आहे. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. पाहूयात आपण ते नंतर काय आहे ते. इज प्रोपोर्शनल टू दी, हे कोणाला प्रोपोर्शनल असणार आहे? इज प्रोपोर्शनल टू दी, द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू दी applied force, applied force and the change of momentum, and the change of momentum occurs in the direction of the force, occurs in the direction of force. मित्रांनो म्हणणं काय लक्षात घ्या? The rate of change of momentum is proportional to the applied force. पण मग आपल्याला अगोदर रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम काय हे माहिती असलं पाहिजे. ते आपण कसं मांडणार? त्यासाठी कन्सिडर करा, आपण एक ऑब्जेक्ट विचारात घेतला. कन्सिडर an object of mass m. If u is the initial velocity and v is the final velocity. तर मित्रांनो मग आता आपल्याला इनिशियल मोमेंटम आणि फायनल मोमेंटम आपण कसं लिहिणार? देन इनिशियल मोमेंटम ऑफ एन ऑब्जेक्ट. मोमेंटम काय असतं? मास इंटू व्हेलॉसिटी. मग आता मास काय ऑब्जेक्टचं? m इंटू इनिशियल म्हणतोय ना, मग इनिशियल व्हेलॉसिटी किती कन्सिडर केली आपण? u. झालं मास इंटू व्हेलॉसिटी. अँड फायनल मोमेंटम इज इक्वल टू मास इंटू व्हेलॉसिटी. मास m आणि व्हेलॉसिटी काय? फायनल v. ओके डन. आता आपण लिहिणार आहोत व्हॉट इज द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज इक्वल टू चेंज इन मोमेंटम किंवा चेंज ऑफ मोमेंटम अपॉन टाइम. कारण रेट सांगतो ना मित्रांनो आपण, रेट इट इज अ चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. आता व्हॉट इज अ चेंज इन मोमेंटम? फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. फायनल मोमेंटम काय आहे? mv मायनस mu अपॉन टाइम t. हे पटतंय? mv मायनस mu अपॉन टाइम. मग मित्रांनो आता आपण काय करू? m याच्यातून कॉमन घेऊ. m कॉमन काय जातं? v मायनस u अपॉन t. But what is the final velocity minus initial velocity? It is the acceleration upon time. Final velocity हे माहिती आहे तुम्हाला मित्रांनो, मी याला मुद्दाम असं मांडलं. हा, m into v minus u upon t, final velocity minus initial velocity upon time is the acceleration, and therefore rate of change of momentum is equal to m into a. बरोबर आहे. पण आपल्याला माहिती आहे, आपण आता इथे काय म्हणलो होतं? स्टेटमेंट पहा. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम
इज प्रपोर्शनल टू दी कोणाला प्रपोर्शनल असतं अप्लाइड फोर्स. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इथे लिहितो मित्रांनो मी. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कोणाला असणार आहे इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अप्लाइड फोर्स एफ. ओके, बट व्हॉट इज द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ती व्हॅल्यू किती आली मित्रांनो आपल्याला एमए. देअरफॉर एमए इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एम. और असं लिहू शकतो आपण और एम इज एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल असं लिहू शकतो आपण MA and therefore F is equal to K into MA where K is proportionality constant whose value is 1 and therefore F is equal to M into A. Force is equal to mass into acceleration. मित्रांनो लक्षात आलं आपल्याला काय मिळालं याच्यावरून फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सलरेशन. मग आता आपण असं सांगू शकतो एकदा आपण सेकंड लॉला व्यवस्थित डिफाइन करू मग बोलू आपण. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम the rate of change of momentum is proportional to the कोणाला प्रोपोर्शनल असतो the applied force. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्ट मध्ये जो मोमेंटमचा चेंज होणार आहे तो कशावरती डिपेंडेंट असणार आहे त्या ऑब्जेक्ट वरती अप्लाय केलेल्या फोर्स वरती. the rate of change of momentum is directly proportional to the applied force and the change of momentum आणि ते मोमेंटम मग त्याच्यामध्ये जो चेंज होणार आहे the change of momentum occurs in the direction of applied फोर्स. तर हे स्टेटमेंट दिलं आणि मग त्यानुसार आपण एक डेरिव्हेशन कन्सिडर केलंय. आपण म्हणलो कन्सिडर एन ऑब्जेक्ट ऑफ मास m, इनिशियल व्हेलॉसिटी u, फायनल व्हेलॉसिटी v. देन व्हॉट इज इनिशियल मोमेंटम मास इनटू व्हेलॉसिटी म्हणजे मास इनटू u mu, फायनल मोमेंटम मास इनटू v mv. मग आपण पुढे म्हणलो व्हॉट इज द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इट इज द चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. चेंज इन मोमेंटम म्हणजे फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम mv मायनस mu अपॉन t. m कॉमन घेतला v minus u upon t, but what is v minus u upon t? That is final velocity minus initial velocity upon time means the acceleration and therefore ma. पण आपल्याला माहित आहे this rate of change of momentum is directly proportional to the applied force and therefore ma is directly proportional to f. मग मित्रांनो आपण असंच लिहू शकतो f is directly proportional ma. प्रोपोर्शनची साइन काय देत आपण k घेतला which is the constant. प्रोपोर्शनची कॉन्स्टंट की ज्याची व्हॅल्यू आपण घेतोय 1. Therefore force is equal to mass into acceleration. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण न्यूटनचं फर्स्ट इक्वेशन आणि सेकंड इक्वेशन डिराइव्ह केलेलं आहे. आता आपण पुढे बोलणार आहोत. तर मित्रांनो आता आपण अशा प्रकारे हे दोन्ही लॉ अभ्यासलेले आहेत. आता जर आपण विचारात घेतलं पहा इफ यू कन्सिडर द टू ऑब्जेक्ट ऑफ द डिफरंट मासेस. आपण जर दोन ऑब्जेक्ट घेतले की ज्यांचे मासेस कसे आहेत वेगवेगळे आहेत अँड इनिशियली ऍट दी रेस्ट आणि इनिशियली कसे आहेत ऍट दी रेस्ट. मित्रांनो किती इझी. आपण दोन ऑब्जेक्ट घेतले की ज्यांचं एकाचा मास आपण म्हणला हा m1 आणि हा m2 म्हणजे याचा अर्थ हा कसा असेल लाइटर आणि हा कसा असणार आहे हेवियर. आपण काय कन्सिडर केलं इफ बोथ दिस ऑब्जेक्ट्स आर इनिशियली ऍट रेस्ट. इनिशियली जर ते रेस्ट असतील तर इनिशियल व्हेलॉसिटी काय असणार आहे 0 आणि म्हणून तर त्यांचं इनिशियल मोमेंट काय असणार आहे दोन्ही ऑब्जेक्टचं 0. इनिशियल मोमेंटम इज इक्वल टू 0. मग मित्रांनो जर इनिशियल मोमेंटम जर दोघांचंही जर 0 आलं तर आपण म्हणू शकतो इफ एफ इज द फोर्स ऍक्टिंग इन द टाइम t. जर त्या ऑब्जेक्ट वरती एफ एवढा फोर्स t या टाइम मध्ये जर काम करत असेल त्या ऑब्जेक्ट वरती एफ एवढा फोर्स टी एवढ्या टाइम मध्ये जर काम करत असेल तर द लाइटर ऑब्जेक्ट स्टार्ट्स मूव्हिंग फास्टर दॅन द हेवियर ऑब्जेक्ट. हे पटतंय. लाइटर ऑब्जेक्ट स्टार्ट मूव्हिंग फास्टर दॅन हेवियर ऑब्जेक्ट. हो हे फिक्स आहे. त्याचं रिझन असं आपल्याला माहिती आहे लाइटर ऑब्जेक्टचं मोमेंटम काय आहे मोमेंटम इज इक्वल टू मास इनटू व्हेलॉसिटी. ज्याचं मास कमी लाइटर ऑब्जेक्ट जे असणार आहे त्याचं मोमेंटम कसं असणार आहे जास्त. देअरफॉर लाइटर ऑब्जेक्ट स्टार्ट्स मूव्हिंग फास्टर दॅन दी हेवियर ऑब्जेक्ट. ओके बट वी नो दॅट द सेम फोर्स इज अप्लाइड ऑन द डिफरंट ऑब्जेक्ट द चेंज इन मोमेंटम इज दी सेम. इफ दी same force is applied
ऑन डिफरंट ऑब्जेक्ट. पण मित्रांनो, जर वेगवेगळ्या ऑब्जेक्ट वरती आपण जर सेम फोर्स अप्लाय केलेला असेल, सेम फोर्स इज अप्लाइड ऑन डिफरंट ऑब्जेक्ट्स, देन मग त्यांच्यामध्ये जे मोमेंटम असणार आहे, द चेंज इन मोमेंटम इज सेम. देन द चेंज इन मोमेंटम इज सेम. हे लक्षात ठेवायचं. याचं रिझन काय? बिकॉज इनिशियली द बोथ द ऑब्जेक्ट्स आर ऍट रेस्ट. इनिशियली दोन्ही ऑब्जेक्ट्स कसे असणार आहेत? रेस्टला असणार आहेत. म्हणून आपण म्हणलं इफ द सेम फोर्स इज अप्लाइड ऑन डिफरंट ऑब्जेक्ट देन द चेंज इन मोमेंटम इज सेम. आता आपण मित्रांनो 1 न्यूटन आणि 1 डाइन याला आपण डिफाइन करणार आहोत. तुम्हाला माहित आहे व्हॉट इज युनिट ऑफ फोर्स? इट इज द न्यूटन in SI system and the unit of force in CGS system is the dyne. अतिशय सिंपल आहे. आपण याला पहा कसं डिफाइन करतोय. आता पहा, आपला फॉर्म्युला काय? फोर्सचा फॉर्म्युला काय आला? मास इंटू एक्सलेरेशन. मग मासचं युनिट काय आहे? किलोग्रॅम. एक्सलेरेशन काय आहे? मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग 1 न्यूटन कधी येईल? जर 1 किलोग्रॅम मास असणाऱ्या ऑब्जेक्टला, ऑब्जेक्ट जर 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर जर एक्सलेरेशन दाखवत असेल तर आपण म्हणणार आहोत फोर्स एक्झर्ट केलेला किती असणार आहे? 1 न्यूटन. द फोर्स नेसेसरी, कशासाठी गरजेचा आहे तो फोर्स? टू कॉज अन एक्सलेरेशन ऑफ, टू कॉज अन एक्सलेरेशन ऑफ, कितीच एक्सलेरेशन आपण घडून आणतोय मित्रांनो याच्यामध्ये? एक्सलेरेशन ऑफ 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर. बरोबर. कोणावरती? इन एन ऑब्जेक्ट, इन एन ऑब्जेक्ट ऑफ मास 1 kilogram is called as 1 न्यूटन. मित्रांनो 1 न्यूटन हे कसं आलं हे लक्षात येते का तुमच्या? आपला फॉर्म्युला काय आहे फोर्सचा? फोर्स इज इक्वल टू मास इंटू एक्सलेरेशन. मासचं युनिट काय आहे? 1 किलोग्रॅम. एक्सलेरेशन युनिट काय आहे? मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग आपण जर म्हणलं द फोर्स नेसेसरी कशासाठी? टू कॉज अन एक्सलेरेशन. किती एक्सलेरेशन घडून आणायचं आपल्याला त्या ऑब्जेक्ट मध्ये? 1 मीटर स्क्वेअर. पण कोणत्या ऑब्जेक्ट मध्ये? इट इज द फोर्स नेसेसरी टू कॉज द एक्सलेरेशन ऑफ 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर इन एन ऑब्जेक्ट की ज्याचं मास किती म्हणलं आपण? 1 किलोग्रॅम इज कॉल्ड ॲज द 1 न्यूटन. आणि मित्रांनो सेम टू सेम आपण आता व्हॉट इज द 1 डाइन, सेम टू सेम डिफाइन करायचं मित्रांनो. फक्त आपण थोडासा बदल करणार आहोत की जसं मी जर म्हणलं द फोर्स नेसेसरी टू कॉज अन एक्सलेरेशन ऑफ 1 मीटर स्क्वेअरच्या ऐवजी मी काय म्हणणार आहे? 1 मीटरच्या ऐवजी सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर इन एन ऑब्जेक्ट ऑफ मास 1 ग्रॅम इज कॉल्ड ॲज द 1 डाइन. 1 डाइन इज इक्वल टू मास 1 ग्रॅम इंटू एक्सलेरेशन 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. पटतंय मित्रांनो? किती सिंपल आहे. आपण 1 न्यूटन आणि 1 डाइन इथे डिफाइन केलेले आहेत. लक्षात आलं? व्हॉट इज द 1 न्यूटन? द फोर्स फॉर्म्युलानुसार डिफाइन करणार. द फोर्स नेसेसरी कशासाठी? टू कॉज द एक्सलेरेशन ऑफ 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर इन एन ऑब्जेक्ट ऑफ मास 1 किलोग्रॅम इज कॉल्ड ॲज द 1 न्यूटन. And what is the 1 dyne? A force necessary to cause an acceleration of 1 centimeter per second square in an object of 1 gram is called as the 1 dyne. अशा प्रकारे आपण 1 न्यूटन आणि 1 डाइन डिफाइन केले. आणि मित्रांनो आपण लास्ट पॉइंट कडे जातोय, तो म्हणजेच न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. आता पहा, यूज युअर ब्रेन पॉवर मध्ये म्हणतायत व्हाय इज देअर ए थिक बेड ऑफ सँड फॉर ए हाय जम्पर टू फॉल ऑन आफ्टर हिज जम्प. मित्रांनो तुम्हाला ते जम्पर माहिती असतात. ज्यावेळेस ते जम्प करतात त्यावेळेस ते ज्या बेड वरती जम्प करत असतात त्यावेळेस त्यांचं म्हणणं आहे व्हाय इज देअर अ थिक बेड ऑफ सँड फॉर ए हाय जम्पर. तिथे सँडचं थिक
बेड का आवश्यक असतं, का गरजेचं असतं? तर आपण अतिशय सिंपल लॉजिक सांगतो त्यासाठीच. दिस इज बिकॉज ऑफ when the athletes jump and when they fall on this thick bed, as the sand is, आपल्याला माहिती ती जी सँड असणार आहे ती ज्या प्रकारची असणार आहे, इट स्लाइड्स when the athletes fall on it, ज्यावेळेस ऍथलेट त्याच्यावरती जम्प करणार आहे मित्रांनो, ती सँड काय होऊ शकते, स्लाइड होऊ शकते. अँड देअरफॉर देअर आर द चान्सेस ऑफ गेटिंग ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. ओके, डन. मग पुढे आपण म्हणलं दिस इन्क्रीजेस द टाइम टेकन बाय द ऍथलेट टू कम टू रेस्ट ऑन मेकिंग अ जम्प. आता पहा, ज्यावेळेस बेड आपण जास्त थिक करणार आहोत, इट विल इन्क्रीजेस द, यामुळे काय होणार आहे, दिस increases the time taken by the athlete to come rest on making the jump. Therefore, there is decrease in the rate of change of momentum. त्याच्यामुळे त्यांचा जो रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम असणार आहे तो काय होणार आहे, कमी होणार आहे. लक्षात आलं मित्रांनो, आपण असं सांगितलं सिंपल वे मध्ये. ऍथलेटिक्स और ऍथलेट्स फेन जम्प ऑन द थिक बेड, ज्यावेळेस तो बेडवरती, आपण जनरल थिक नंतर बोलू आपण, व्हेन इट जम्प्स ऑन दॅट बेड, सँड बेड, there are the chances of getting that sand get slide, this sand slide होऊ शकते. ओके, बट इफ इट इज द थिक बेड, पण हा जर थिक बेड असेल तर हा काय कमी करणार आहे, दिस इन्क्रीजेस, तो इन्क्रीज करतो टाइम, दिस इन्क्रीजेस द टाइम टेकन बाय दॅट ऍथलेट टू कम टू द रेस्ट एज इट इज द थिकर वन, अँड डिक्रीजेस द रेट ऑफ द चेंज ऑफ मोमेंटम. आणि तो मोमेंटम काय करत असतो, कमी करत असतो. देअरफॉर there is a decrease in the rate of change of momentum and hence the force on the athletes also get decreased. आणि त्या ऍथलेट वरती जम्प झाल्यानंतर किंवा फॉल झाल्यानंतर त्या सँड वरती तो काय, त्याचा वरतीचा फोर्स कमी होतो. आणि फोर्स जर मित्रांनो कमी होत असेल तर आपल्याला माहिती आहे व्हॉट इज द फोर्स, फोर्स इज डायरेक्टली, और द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फोर्स. मग त्याचा जर फोर्स कमी होत असेल, देअर आर द लेस चान्सेस ऑफ द इंजुरी, इंजुरीचे चान्सेस कमी असतात. आता मी परत एकदा थोडक्यात सांगतो, जर त्या बेडची हाईट कमी असेल तर मित्रांनो, ज्यावेळेस तो ऍथलीट त्याच्यावरती फॉल होणार आहे, ती जी सँड असेल ती स्लाइड होऊ शकते, बरोबर आहे. बट इफ इट इज द थिकर वन, जर तो बेड जास्त थिक असेल तर तो काय करतो, इट डिक्रीजेस दी, थिक जास्त थिक असतं, इट डिक्रीजेस दी रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. आणि मित्रांनो, जर रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम जर बदलला, म्हणजे कमी झाला, तर आपल्याला माहिती आहे रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू दी फोर्स अकॉर्डिंग टू सेकंड इक्वेशन, second law, and therefore it also decreases the force and therefore there are less chances of the injury. म्हणून तर मित्रांनो इथे इंजुरी होण्याचे चान्सेस कमी असतात. आपण पाहतोय न्यूटन्स थर्ड इक्वेशन ऑफ मोशन. ओके, और न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ, सॉरी इक्वेशनच्या ऐवजी आपण लॉ म्हणतोय, थर्ड लॉ ऑफ मोशन. पहा तिथे ट्राय दिस मध्ये म्हणलेलं आहे आपल्याला, टेक ए प्लास्टिक बोट अँड मेक ए होल ऍट इट्स रिअर एंड. एक प्लास्टिक बोट घ्यायची मित्रांनो, त्याच्या पाठीमागच्या बाजूला एक होल करायचंय. त्यानंतर इन्फ्लेट द बलून अँड फिक्स इट ऑन द होल इन दी बोट. एक बलून घ्यायचा आहे, तो फुगवायचा आहे आणि तो तिथे जे आपलं रिअर बाजूला, पाठीमागच्या बाजूला जिथे आपण होल केले बोटला, तिथे तो बलून फिक्स करायचा आहे. रिलीज द बोट इन वॉटर, ही बोट वॉटर मध्ये रिलीज करा. व्हॉट हॅपन्स टू द बोट ऑन द एअर as the air in the balloon escapes slowly. जसं त्या बलून मधली एअर हळूहळू रिलीज होईल, त्या बोट वरती काय इफेक्ट होईल, दॅट बोट स्टार्ट्स टू मूव्ह इन दी अपोजिट डायरेक्शन. मित्रांनो, जस्ट त्या बलून मधली एअर हळूहळू बाहेर पडायला सुरुवात होणार आहे, दॅट बोट मूव्स स्लोली बट इन दी अपोजिट डायरेक्शन अँड इट इज गिवन बाय दी न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. आणि तो लॉ आहे मित्रांनो, every action force has an equal and opposite reaction force which act simultaneously.
तर मित्रांनो आपण काय सांगितलं, एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिएक्शन फोर्स विच ऍक्ट सायमल्टेनियसली. मित्रांनो मग आता आपण याचे कॅरेक्टरिस्टिक सांगतोय. ते कॅरेक्टरिस्टिक काय आहेत? ऍक्शन अँड रिएक्शन्स आर टर्म्स दॅट एक्सप्रेसेस द फोर्स. म्हणजे ऍक्शन फोर्स म्हणजे फॉर एक्झाम्पल मी या पेनवरती इकडून या साईडने फोर्स एक्झर्ट करतोय, हा झाला ऍक्शन फोर्स. पण त्याच वेळेस हा पेन माझ्या हातावरती काहीतरी फोर्स परत बॅक साईडने अपोजिट साईडने एक्झर्ट करत असतो, तो झाला रिएक्शन फोर्स. एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिएक्शन फोर्स विच ऍक्ट्स सायमल्टेनियसली. दिस फोर्सेस ऍक्ट इन दी पेयर्स. हे फोर्सेस मित्रांनो नेहमी जोडीमध्ये काम करतात. म्हणजेच वन फोर्स ऍक्ट्स कॅन नॉट एक्झिस्ट सिंगली और बाय इटसेल्फ. एकच फोर्स कधीच काम करणार नाही. मी इव्हन नुसता हात असा जरी केला मित्रांनो तरी हवा जी असणार आहे, एअर जी असणार आहे ती माझ्या हँडला अपोज करेल. म्हणजे याचा अर्थ इथे नेहमी कंपल्सरी दोन फोर्सेस काम करत असतात. फोर्सेस नेवर एक्झिस्ट सिंगली और बाय इटसेल्फ, दे ऑलवेज वर्क इन पेअर. ऍक्शन अँड रिएक्शन फोर्सेस ऍक्ट सायमल्टेनियसली. हा जो ऍक्शन आणि रिएक्शन फोर्स असतात हे सायमल्टेनियसली काम करत असतात. Action and reaction force acts on different objects. They do not act on the same object and hence cannot cancel each other's effect. तुम्ही म्हणाल कसं? आता पहा, मी हा जो ऍक्शन फोर्स एक्झर्ट केलाय तो पेनवरती एक्झर्ट केलाय, पण पेन माझ्या हातावरती कोणता फोर्स एक्झर्ट करतोय? रिएक्शन फोर्स. ऍक्शन फोर्स कशावरती? पेनवरती. रिएक्शन फोर्स कशावरती? हँडवरती. ऍक्शन अँड रिएक्शन फोर्स नेव्हर ऍक्ट्स ऑन द सेम ऑब्जेक्ट. They always act on the different object and therefore they never cancel with each other. म्हणून तर ऍक्शन आणि रिएक्शन फोर्स कधी एकमेकांना कॅन्सल होत नाहीत. मित्रांनो जनरली आपल्याला माहिती आहे, while hitting a ball with a bat the speed of the bat decreases. आपण ज्यावेळेस क्रिकेट खेळत असतो, पुढच्या बॉलरने ज्यावेळेस बॉल टाकला जातो, आपण ज्यावेळेस बॅटच्या साईड तो बॉल मारतो त्यावेळेस बॅट पाठीमागच्या साईडला थोडी सरकते. त्याचं रिझन असं, द ऍक्शन फोर्स एक्झर्टेड बाय दॅट बॉल and the reaction force exerted by that bat on the ball. आणि म्हणून तर बॉल बाउंड्री कडे किंवा पुढे पुढे जाणार आहे. A gun recoils and moves backward when a bullet is fired. ज्यावेळेस आपण बंदुकीतून गोळी झाडतो मित्रांनो त्यावेळेस आपल्या खांद्याला झटका बसतो आणि बंदूक पाठीमागच्या दिशेने खेचली जात असते. According to the Newton's third law, that is every action force has an equal and opposite reaction force which acts simultaneously. And as we know that the mechanism of firing of the rocket, ज्यावेळेस रॉकेट मित्रांनो जम्प करतं त्यावेळेस ते अगोदर भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी खालच्या दिशेला सोडतं आणि मग नंतर ते वरती जात असतं. इट मीन्स दॅट एव्हरी ऍक्शन फोर्स देअर इज अन इक्वल अँड अपोजिट रिएक्शन